शिक्षण ही प्रक्रिया एक वेगळं खातं काढून, शिक्षणासाठीच्याच वेगळ्या संस्था काढून, आणि जणू काही शिक्षण हा बाकीच्या व्यवहारापेक्षा एक स्वतंत्रच व्यवहार आहे आणि तो स्वतः म्हणूनच केला पाहिजे, अशा स्टाईलीत जे चालू आहे ना, त्याच्यामध्येच माझ्या मते घोळ आहे. कारण शिक्षणाचे मी दोन भाग करतो, एक जीवन शिक्षण आणि एक व्यवसाय शिक्षण. जीवन शिक्षण हे प्रसंगानं सामोरं जात जात आपल्याला मिळत जातं. मग ते आरोग्याविषयी असेल, कायद्याविषयी असेल, नैतिकतेविषयी असेल, संवाद कसा साधावा याविषयी असेल. मग काय भाषा हा विषय ठेवणं आणि संवाद कसा साधावा यात फरक आहे. तर ह्याला मी जीवन शिक्षण म्हणतो की हे सगळ्यांना लागतं. तर्कशुद्ध विचार करणं हे सर्वांना लागतं, याच्यामध्ये कुठलंही स्पेशलायझेशन नाही आहे आणि याच्यामध्ये तुम्ही काय व्यवसाय करताय त्याचा काही संबंध नाही आहे. तर्क हा लागतोच, नीती ही लागतेच, आरोग्य हे लागतंच. तर मग सर्वांना कोणते विषय पाहिजेत, तर हे विषय पाहिजेत जीवन शिक्षणातले. पण आपल्याला शिकवलं काय जातं, गणित, विज्ञान आणि फार पुढचं म्हणजे कॅल्क्युलस, ट्रिग्नॉमेट्री वगैरे हे सगळ्यांना शिकवलं जातं. ते किती जणांना लागतं, ते फारच क्वचित लागतं. पण सगळ्यांना जे लागतं ते आपल्या सिलेबसमध्ये येत नाही. त्याच्यात ना लॉजिक येतं, ना एथिक्स येतं, ना हायजीन किंवा मेडिसिन येतं, लॉ नाही येत. असं साधे प्रश्न आहे की मला कायदा माहीत नव्हता, हे उत्तर कोर्टात चालत नाही. बरोबर आहे, कारण नाही तर प्रत्येक जण ते उत्तर देईल म्हणून ते बरोबर आहे. पण मग राज्यसंस्थेची जबाबदारी नाही का की प्रत्येकाला लॉ माहीत झाला पाहिजे. मग लॉ माहिती करून देणं हे शिक्षणात असायला पाहिजे की नाही. ते कधी असतं पोस्ट ग्रॅज्युएटला. कायदा सगळ्यांना पाहिजे, कायदा पाहिजे, नीती पाहिजे, तर्क पाहिजे, संवाद शक्ती पाहिजे आणि मानसिकता कशी सांभाळायची हेही पाहिजे. आणि हे जीवन शिक्षण हे माझ्या मते चळवळींमधनं, प्रत्यक्ष जीवनातल्या प्रसंगामधनं आणि समुपदेशन ज्याला म्हणतात, काउन्सिलिंग, त्याच्यातनं होऊ शकतं. त्याच्यासाठी फळाखळू घेऊन त्याच्यावरच्या थेऱ्या धडाधडा लिहायला लावल्या म्हणजे ते येतं अशातला भाग नाही. म्हणजे संवाद कसा साधावा याच्यावरती मोठा निबंध लिहिण्यापेक्षा संवाद साधणं हे महत्वाचं आहे. एक लक्षात नेहमी घेतलं पाहिजे की शिकणे ही गोष्ट ते करूनच होते. पाण्यात न उतरता पोहता पोहायला शिकता येत नाही, न गाता गायला शिकता येत नाही. कुठलीही गोष्ट शिकणे म्हणजे ती करणे, त्यात चुकणे आणि चुकायला परवानगी असणे, ही सोय म्हणजे शिक्षण आहे. तर हे झालं जीवन शिक्षणाच्या दृष्टीने. आणि व्यवसाय शिक्षणाच्या दृष्टीने पाहावं तर काय प्रकारचे व्यवसाय आता उपलब्ध होत जाणार आहेत किंवा उपलब्ध आहेत आणि त्याकरता कोणती कौशल्य लागणार आहेत, याचा काहीच सर्वे न घेता कुठल्या तरी काळातली सिलेबस जी काय चालू राहिलेली आहेत ते अतिशय चुकीचं आहे. म्हणजे शेवटी रोजगार कधी मिळेल तर कोणाची तरी गरज भागेल अशी क्षमता कोणाकडे तरी आहे आणि ती क्षमता आणि ती गरज यांची भेट घालून दिली जाते आहे, तेव्हा तो रोजगार मिळेल ना. तर गरजा कोणत्या नव्या निर्माण झालेल्या आहेत आणि त्या नव्या गरजांसाठी कोणत्या नव्या क्षमता असणार आहेत हे बघत बघत ते केलं पाहिजे. आणि माझं तर स्पष्ट असं मत आहे की नाहीतरी सर्व उद्योग हे कुठल्याही पदवीचे किंवा सर्टिफिकेटचे लोक रिक्रूट केले तरी त्यांना परत ट्रेनिंग देतातच आणि ते त्यांना द्यावंच लागतं, ती कॉस्ट त्यांना पडतेच. तर मग व्यवसाय शिक्षण हे उद्योगांवरच का सोपू नये. म्हणजे ज्या प्राध्यापकांना व्यवसायातलं काही माहीत नाही त्यांना फक्त प्राध्यापकी हाच व्यवसाय येतो, त्यांनी व्यवसाय शिक्षण द्यायचं. जे व्यवसाय करतात त्यांनी ते पुन्हा एकदा द्यायचं, हे कशासाठी. त्याच्यामुळे जीवन शिक्षण चळवळीतनं आणि समुपदेशनातनं आणि व्यवसाय शिक्षण उद्योगातनं असं झालं पाहिजे. आणि या अर्थाने शिक्षण म्हणून एक वेगळं खातं असणं आणि त्याच्यातच मोठी भरती असणं, ह्याच्यातनं काय होतंय तर शिक्षकांसाठी रोजगार हमी योजना,
आणि विद्यार्थ्यांसाठी बेरोजगारी पुढे ढकलण्याची योजना. म्हणजे 4 वर्ष मी काय करतोय, डिग्री करतोय, मग बेरोजगारच आहे तो, पण ते पुढे ढकललं गेलं ना. त्यामुळे शिक्षकांसाठी रोजगार हमी योजना आणि विद्यार्थ्यांसाठी बेरोजगारी पुढे ढकलण्याची योजना, असं शिक्षण चाललेलं आहे. आणि हा मोठा घोटाळा आहे. म्हणजे हे एखादा स्कॅम नाही आहे, ही एक कम्प्लीट चूक आहे अशी मोठी. ह्याचा कसा बदल करावा लागेल ह्याच्यावरती अगदी गंभीरपणे विचार केला पाहिजे.